हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या नेक्स्ट पॉइंटला सुरुवात करत आहोत. व्यावसायिक बँकांची कार्य. मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये बँकचा अर्थ आणि बँकेचे प्रकार डिटेलमध्ये बघितले आणि आज आपण आपल्या व्यावसायिक बँकांची कार्य ह्या पॉइंटला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. ती मला इन्स्टाला सुद्धा फॉलो करू शकता. माझा इन्स्टा आयडी आहे पवारदिनेश7612. तर आता आपण आपल्या व्यावसायिक बँकांची कार्य ह्या पॉइंटला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला ते जे कार्य आहे व्यावसायिक बँकांची कार्य ती दोन टप्प्यामध्ये शिकायची आहे. एक म्हणजे प्राथमिक कार्य, दुसरं म्हणजे दुय्यम कार्य. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण व्यावसायिक बँकांची प्राथमिक कार्य आज आपण शिकणार आहोत आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण दुय्यम कार्य शिकणार आहोत. तर बघूया प्राथमिक कार्य कोणकोणती आहे व्यावसायिक बँकांची. त्यात पहिलं कार्य आहे मित्रांनो ठेवी स्वीकारणे. मित्रांनो, ज्या ज्या व्यापारी बँका असतात ह्या व्यापारी बँका ठेवी स्वीकारतात. म्हणजे जे नियमित पगार, ज्यांना नियमित पगार असतो अशा ग्राहकाकडून व्यापारी बँका या ठेवी स्वीकारतात आणि ठेवी स्वीकारून जे उद्योजक आहे, जे व्यापारी वर्ग आहे त्या वर्गांना कर्जाचा पुरवठा या बँकेद्वारे केला जातो. मग व्यापारी बँका ठेवी स्वीकारतात. ठेवी स्वीकारल्यानंतर जे ठेवी ठेवणारे जे लोक आहेत त्यांना व्याजदर देऊन, ठराविक व्याजदर देऊन त्यानंतर तो जो निधी गोळा झालेला आहे तो निधी जे व्यापारी वर्ग आहे त्या व्यापारी वर्गांना कर्ज स्वरूपात दिला जातो आणि त्यांच्याकडून त्यावर व्याज आकारले जाते. तर मित्रांनो, ठेवी स्वीकारण्यामध्ये पहिला आहे मुदत ठेव. त्याला मित्रांनो म्हणलं आहे फिक्स डिपॉझिट. मित्रांनो, मुदत ठेव ही शब्दाचा त्याचा अर्थ आहे मुदत, म्हणजे काही ठराविक मुदतीसाठी जी ठेव ठेवली जाते किंवा काही ठराविक मुदतीसाठी जे आपण डिपॉझिट भरतो त्याला म्हणायचं मित्रांनो मुदत ठेव. उदाहरण घ्या मित्रांनो, मुदत ठेवचा कालावधी असतो कमीत कमी 1 वर्षाच्या पुढे. मुदत ठेवचा कालावधी असतो कमीत कमी 1 वर्ष. म्हणजे मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस डिपॉझिट करता त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला ठराविक कालावधी दिला जातो की ह्या कालावधीपर्यंत तुम्हाला पैसे बँकेत जमा ठेवावे लागतील. त्या कालावधीमध्ये तुम्ही पैसे तुम्हाला काढता येत नाही. तुम्ही एक ठराविक कालावधी असतो 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष. तुम्ही जो कालावधी भरण्यावेळी ठरवून घेताल तो कालावधी तुम्हाला दिला जातो. त्या कालावधीमध्ये तुम्हाला बँक ह्या फिक्स डिपॉझिट तुम्हाला काढता येत नाही. मग मित्रांनो, तुमचा एकदा कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे मुदत ठेवच्या रूपाने जे डिपॉझिट भरलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला व्याजदर दिला जातो. चांगल्या पद्धतीने तुम्हाला व्याजदर त्यात मिळतो. तो व्याजदर मित्रांनो, आपण जी बचत करतो तर बचत ठेवीपेक्षा मुदत ठेवीचा जो व्याजदर आहे तो व्याजदर जास्त असतो. म्हणून मुदत ठेव हे एक ठेवी स्वीकारण्याचं एक प्राथमिक कार्य आहे. त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे आवर्ती ठेव. त्यालाच मित्रांनो म्हणलं आहे रिकरिंग डिपॉझिट. मित्रांनो, आवर्ती ठेव म्हणजे काय असतं की हे मुदत ठेवीचाच एक भाग आहे. आवर्ती ठेव म्हणजे तुम्हाला महिन्याला काहीतरी रक्कम बँकेमध्ये भरावी लागते. म्हणजे तुम्ही जर ठरवून घेतलं समजा 1000 रुपये पर मंथ, 1000 रुपये महिना, म्हणजे मित्रांनो तुम्हाला कमीत कमी ही जी आवर्ती ठेव आहे ही 1 वर्षासाठी ठेवावी लागते. म्हणजे याचा कमीत कमी कालावधी, आवर्ती ठेव ठेवण्याचा कमीत कमी कालावधी असतो 1 वर्षाचा. मित्रांनो, तुम्ही जर महिन्याला 1000 रुपये जर त्यामध्ये भरत असताल तर तुमचा महिन्याला वर्षाला तुम्हाला 12,000 रुपये सरासरी आवर्ती ठेव त्यात भरावी लागते तुमच्या खात्यामध्ये. मग त्याच्यावर सुद्धा मित्रांनो बचत ठेवीपेक्षा जो व्याजदर असतो तो जास्त प्रमाणात असतो. जसं मुदत ठेवीचा व्याजदर जास्त प्रमाणात असतो तसंच आवर्ती ठेवचा असतो. कारण की मित्रांनो आवर्ती ठेव सुद्धा काही ठराविक मुदतीसाठी ठेवली जाते. ती तुम्हाला कधीही काढता येत नाही. तुम्ही जो पिरियडसाठी ती ठेवलेली आहे कमीत कमी 1 वर्ष, मग तुम्ही 1 वर्ष ठेवा, 2 वर्ष ठेवा, 3 वर्ष ठेवा, तुम्हाला त्या वर्षाप्रमाणे व्याज दिलं जाईल तुमच्या ठेवीवर. सरासरी तुम्ही वर्षाला 12,000 रुपये ठेवलेली आहे. 12,000वर तुम्हाला 1 वर्षाचं व्याज दिलं जाईल. पण जर कुठे तुम्ही ती ठेव वाढवली 2 वर्ष, 3 वर्ष, तुम्हाला ते 3 वर्षाचं व्याज त्या ठेवीवर तुम्हाला ठेवलेल्या ठेवीवर दिलं जातं. म्हणजे मित्रांनो आवर्ती ठेव हे व्यावसायिक बँकांचं प्राथमिक कार्य आहे. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरचा प्रकार आहे मागणी ठेव. 2 नंबरचा प्रकार आहे मागणी ठेव. त्याच्यामध्ये आहे मित्रांनो पहिलं बचत खाते. मित्रांनो, बचत खाते म्हणजे त्याला आपण म्हणतो सेव्हिंग अकाउंट. मित्रांनो, बचत खाते म्हणजे असं खातं असतं किंवा हे असं अकाउंट असतं, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्यामध्ये पैसे ॲड करू शकता, पाहिजे तेव्हा तुम्ही त्यामध्ये पैसे काढून घेऊ शकता. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्यामध्ये बचत करू शकता आणि तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला पैशाची गरज पडेल त्यावेळेस तुम्ही पैसे ते बँकेमधून बँकेला ऑर्डर देऊ शकता. बँकेला ते पैसे मागताना बँक तुम्हाला परत देऊ शकते. यालाच मित्रांनो म्हणलं आहे बचत खाते. म्हणजे मित्रांनो, पण याचा व्याजदर जो असतो तो व्याजदर मुदत ठेव आणि आवर्ती ठेवपेक्षा बचत खात्याचा व्याजदर हा कमी असतो. म्हणून बचत खाते एक मागणी ठेव आहे. त्यानंतर त्यातलं 2 नंबर आहे चालू खाते. मित्रांनो, चालू खाते हे मुख्यत्वे हे व्यापारी वर्गासाठी असतं. म्हणजे चालू खाते म्हणजे मित्रांनो याला म्हणते करंट डिपॉझिट, करंट अकाउंट. चालू खाते म्हणजे मित्रांनो काय की तुमचा व्यवहार याच्यामध्ये डेली झाला पाहिजे, दररोज दिसाड. आता आपण बचत खात्यामध्ये मित्रांनो डेली आपण व्यवहार करू शकत नाही. आपण जसं आपल्याकडे पैसे असतील, जसं आपलं पेमेंट होईल तेव्हाच आपण बँकमध्ये पैसे भरतो.
चालू खाते मित्रांनो व्यापारी वर्गासाठी कसं असतं की मित्रांनो व्यापारी वर्गात जो पैसा असतो, जो व्यापारामध्ये जो पैसा असतो तो खेळता भांडवल असतो, त्याला खेळतं भांडवल आपण म्हणतो, तो पैसा खेळता असतो. मग व्यापारी वर्ग काय करतं की व्यापारी वर्ग जिथून माल मागवतो, सप्लायर असेल त्यांना पैसे देणार व्यापारी वर्ग दररोज बँकमध्ये भरणा करतं. समजा आजचा व्यापारी वर्ग जो व्यापार जो सेल आहे उद्योजकाचा, तो दुसऱ्या दिवशी सकाळी तो बँकेत जमा करतो आणि तिथून तो ऑनलाईन पद्धतीने त्याचे सप्लायर असतील, कोणी कामगार वर्ग असतील, कोणी कर्मचारी असतील त्यांना पेमेंट करतो. म्हणजे हे खातं मुख्यत्वे करून याचा व्यापारी वर्गात समावेश होतो. हे खातं स्पेशली व्यापारी वर्गासाठी असतं, म्हणून हे एक मागणी ठेव खाते आहे. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर आहे कर्जे देणे. 3 नंबर आहे कर्जे देणे. त्यात पहिला आहे कर्जे, त्याला म्हणलं मित्रांनो लोन. मित्रांनो लोन कर्ज देणे हे एक व्यावसायिक बँकेचं कार्य आहे. आता मी तुम्हाला सांगितलं जे मुदत ठेव आणि आवर्ती ठेवच्या रूपानं जी ठेव बँकेकडे गोळा होते, ती जमा झालेली ठेव बँक इतर लोकांना, ज्या लोकांना कर्जाची गरज आहे, त्या लोकांना, ज्या व्यावसायिकांना कर्जाची गरज आहे, ते व्यावसायिकांना ते लोन कर्ज म्हणून देते. मग कर्ज म्हणून देत असताना मित्रांनो कर्जामध्ये 3 भाग पडतात. एक अल्प मुदतीचं कर्ज दिलं जातं, एक अल्प मुदत कर्जामध्ये मित्रांनो एक कर्ज दिलं जाते म्हणजे अल्प मुदत, दुसरे दिलं जाते म्हणजे मध्यम मुदत, तिसरं जे कर्ज दिलं ते दीर्घ मुदत. मित्रांनो हे जे अल्प मुदतीचं कर्ज आहे हे 1 वर्षासाठी दिलं जातं. म्हणजे तुम्ही जे कर्ज घेतलेलं आहे त्याची फेड तुम्ही 1 वर्षात केली पाहिजे. त्यानंतर जे मध्यम मुदतीचं कर्ज आहे ते तुम्हाला 2 वर्षासाठी दिलं जातं, त्याची फेड तुम्ही 2 वर्षात केली पाहिजे, 2 ते 2.5 वर्षामध्ये. आणि जे दीर्घ मुदतीचं कर्ज आहे ते 5 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी दिलं जातं. म्हणजे कमीत कमी त्याचा पिरियड 5 वर्षाचा असतो. 5 वर्षाच्या पुढच्या कालावधीसाठी दीर्घ मुदतीचं कर्ज दिलं जातं. मग आता मित्रांनो हे कर्ज घेत असताना तुम्ही ज्या पद्धतीने कर्ज घेता, तुम्हाला कर्ज तुम्ही हप्त्यापोटी सुद्धा कर्ज घेऊ शकता, म्हणजे हप्त्यावरून ते कर्ज सुद्धा फेडू शकता. किंवा तुम्ही सीसी लोन ऐकून असेल, सीसी लोन, ते तुम्ही कॅश क्रेडिट. सीसी लोन तुम्ही एकदा जर अमाऊंट घेतली ती अमाऊंट पूर्ण भरल्याशिवाय तुमचं लोन पूर्ण होत नाही. तुम्हाला फक्त त्याला इंटरेस्ट भरावा लागतो आणि ज्यावेळेस तुम्ही पूर्ण अमाऊंट भराल त्यावेळेस तुमचं ते कॅश क्रेडिट लोन पेड होतं. अशा वेळेस कर्ज हे एक व्यावसायिक बँकांचं एक प्राथमिक कार्य आहे. त्यानंतर मित्रांनो त्यामध्ये 2 नंबर आहे आगाऊ रक्कम कर्ज उचल. आगाऊ रक्कम कर्ज ऑब्लिक उचल, त्यालाच मित्रांनो म्हणलं ॲडव्हान्स. मित्रांनो बऱ्याचशा बँका बघा शेतकरी व्यापारी वर्ग असेल याला एक ॲडव्हान्स देतं. म्हणजे जर समजा तुम्हाला सप्लायरला पेमेंट करायचं आहे, तुमचं करंट अकाउंट आहे, तर बँक तुम्हाला त्यामध्ये थोडेफार प्रमाणात सवलत देतं. पैसे देतानंतर तुम्ही ते पैसे ठराविक कालावधीनंतर ते बँकेला तुम्हाला भरावे लागतात व्याजासह. बँक तुम्हाला त्याच्यावर व्याज आकारतं आणि बँक तुमचं पेमेंट पेड करतं. आणि तुमचं पेमेंट पेड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बँकेला काही ठराविक कालावधीनंतर पेमेंट द्यावं लागतं. आता उदाहरण घ्या मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तर 3 ABC 3 बिझनेसमन आहे, 3 उद्योजक आहे. उदाहरण घ्या मित्रांनो, एला बी कडून पैसे घ्यायचे आहे, पण ए चे पैसे सी कडे आहे, बी चे पैसे सी कडे आहे. एला बी कडून म्हणजे बीला याला पैसे द्यायचे पण बी चे पैसे सी कडे गुंतलेले आहे. मग हा जो बी आहे, हा बी काय करतो की त्या बीला जी काही रिसीट भेटलेली आहे सी कडून ती तो बँकेत जमा करतो. बँक त्याच्यावर व्याज आकारतं आणि ते पैसे एला मिळतात. म्हणजे बी ती रिसीट बँकेमध्ये जमा करून ते सीच्या नावातून ते पैसे कुठून ते एच्या नावाला मिळतात आणि त्याच्यावर बँक व्याज आकारते. अशा पद्धतीने मित्रांनो आगाऊ रक्कम असते. त्यानंतर त्यामध्ये 1 नंबर आहे मित्रांनो रोखपत, 2 नंबर आहे अधिविकर्ष सवलत आणि 3 नंबर आहे हुंड्यांची वाटणावळ. हुंडा म्हणजे मित्रांनो बरेच जण बघा, तुम्ही आता बघत असाल चेक ड्राफ्ट वगैरे जवळ ठेवून कर्ज दिलं जातं. म्हणजे सोनं नाणे गोल्ड हे जवळ ठेवून तुम्हाला कर्ज दिलं जातं. म्हणजे तुम्हाला कर्ज देण्याच्या बदल्यात तुमच्याकडून काहीतरी गहाण ठेवलं जातं, जसं जमीन असेल, हुंड्यांची वाटणावळ असेल. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी गहाण ठेवून तुम्हाला कर्ज दिलं जातं, उचल दिली जाते. म्हणजे मित्रांनो रोखपत अधिविकर्ष सवलत म्हणजे काय मित्रांनो, की तुमच्या समजा बँकेमध्ये पैसे नाही, तुम्हाला जर पैशाची गरज असेल तर क्रेडिट कार्ड, तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल तर तुम्हाला बँक काही काळासाठी पैसे देते, जेणेकरून तुमचा व्यवहार हा सुरळीतपणे होतो. म्हणून मित्रांनो अधिविकर्ष सवलत हे एक आगाऊ रक्कमचं एक उदाहरण आहे आणि हुंड्यांची वाटणावळ मित्रांनो ते एक उदाहरण आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली व्यावसायिक बँकांची प्राथमिक कार्य हा पॉईंट संपलेला आहे. तरी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.